अरे तुमची ती सगळी उडी जळण खात झाली भाताची. चल चल उडी हो बोलतो सगळी जण उडी जळली हो सगळं जळण मला गेला. मी धावत दिलो कसलो माहिती आम्हा सगळं जळण गेला. माझ्या जाग्यावर निघतलंय वारू लागतं रे मस्त शे. आता कट्यावर जातो आणि 2-3 तास बरे निघतो आणि सांची उठान जातो मस्त पैकी. तो कोण निघलो माझ्या जाग्यात विकास काय का होय मरे हे का आता काय करून घालू होय नाहीला माका तू निजांग दिवचो ना आता घालय तू थांब ठीक सर गेलो निजांग इलो आता कोण नाका उठे चलो. उडी जळली उडी खुयची जळटली आमची भाताची उडीच नाही हो. मारे बराच कानात वतल्यान माझ्या दुकान हिजाचा होता दाखवते राव तकलाच फुटते तुझा आता. उडी जळली कपालाच फोडते सांगतोय करण पहिली एवढे मग तर उठायला तुझ्या का बापान बांधला मी निघलो माझ्या बापान बांधला असं आहे ना असं आहे तुझा मी बांधला तुझ्या बापान बांधला तुझ्या बापान बांधला गुणो बिणो पहिली असो मारतो लोक गुणो कपाला बघ हा पहिली वसात बिसात गुणो आहे तिला सांगतो तू करण हा डेली तर यांचं काय सांगते माका उडी